श्री स्वामी समर्थ। हाय हेलो नमस्कार, मी शॉपच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते। आता आम्ही आलो आहोत इकडे जे फ्लेमिंगो आहे ते पक्षी बघण्यासाठी। आता पाहू शकतो मी इथे काय काय आहे ते बघ। पर्यटक केंद्र बघ, मस्त कोकिळेचा असा आवाज येतो इकडे। इथे काय काय आहे ते इथून पुढे दिसते बघा। सो माझ्याबरोबर आली ती पटापटा चालते, त्याच्यामुळे मी फास्ट जाते। आता चल, खूप छान अशी माहिती देतात ते भाऊ। आता त्यांची आपण माहिती घेऊया त्यांच्याकडून पूर्ण इथे। आणि असं दुर्लक्षित असं आहे, खूप लोक अशी इथे येत नाही आहेत। प्लीज विजिट, खूप छान असं आहे इथे। कारण मी आत्ता फर्स्ट टाईम आले इथे, त्यामुळे खूप छान अशी माहिती मिळाली इथे। आणि अजून छान डेव्हलप होऊ शकतं इकडे, अजून खूप मोठा एरिया आहे आणि डेव्हलपसुद्धा होऊ शकतो छानसं। आणि आपलं जे ज्यांना काय म्हणतात ते आवड आहे याविषयी, ते खूप असं अभ्यास करण्यासारखं आहे इथे। चल पक्षी बघायला जायचं आपल्याला, फ्लेमिंगो आणि तो बघतोय। त्यामध्ये पण दोन जाती आहेत का? हा दोन जाती आहेत, कारण की त्याची बॉडी ना किती वर्ष झाली माहिती आहे का? 6 वर्ष झाली आणि 15 तासात झाले। हा काय काय खराब नाही झालं, कारण की त्याला तसं काय हे करत आले मस्त। आता मी आलो फ्लेमिंगो बघायला, ते पाहू शकता। पकडलं नाही, मेलेले ते त्यांना व्यवस्थित हे करून ठेवलेले आहेत बघ, त्यांना बघण्यासाठी। हा कोणता आहे? हा मोठा आहे, सर्व फ्लेमिंगोच्या जेवढे फ्लेमिंगोज आहेत ना, त्याचा सर्व मोठा फ्लेमिंगो आहे। सव्वाचार साडेचार फुटाचा आहे, कारण त्याची मान जी ना ती अशी फोल्ड केलेली आहे ना, तर म्हणजे जेव्हा उंच उभा राहतो मान सर्व करतो, उंच मान घेतो आरामात 4-5 फुटात येतो। बापरे, पहिला पहिले कसं केलं, पकडलं होतं की काय? ऍक्च्युली हा डेथ झालेला, डेथ झाल्यानंतर त्याला एक असा केमिकल देण्यात आलाय, ते तो केमिकल उभा राहतो, तो असं पडणार नाही त्याला खाली। मग फोल्ड त्याला फोल येतात पाण्यावर चालतात ते लागतात मग। हा त्यावेळी बघायला छान वाटत असेल ना एकदम। हा हे पाण्यावर धावत कसं धावत आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतरच उडत। आता आपल्याला पुढे गेल्याशिवाय दिसणार नाही ना पाण्यात। आता पण गेलो हे पण रिअल आहे, हे पण रिअल आहे। त्यातला फक्त हाच कासव राहतो, हा 7 फुटाचा कासव असतो। ओके, हा म्हणजे आपल्या सी मध्ये इथे आहे तो आता समुद्रामध्ये ना सर्वात मोठा, समुद्राचा सर्वात मोठा कासव 7 फुटाचा आहे। इथे नाही आहे, आपण इथे भेटत होतो का? कुठे भेटणार असं आम्हाला म्हणजे हा भेटला शेवटला आलेला लॉग हाईट करून। ठीक आहे, हा हा जेव्हा इथे आला ना त्याची हाईट किती वेट 150-150 किलो तो वजन होतं, नंतर तो इथून गेला ना 170-180 किलो होऊन गेला। याचं दहा जणांनी उचललं तेव्हा तो उचललं सकाळी विचार बघ छान आहे तिथे। आता हे पप्पांचे मित्र आहेत, ते सगळे माहिती देतात। चला हात नाही लावायचा इथे, ह्या फ्लेमिंगोला हात नाही, चला बाहेर चला। डोळेच ते रिअल डोळे आहेत त्यांचे, ते साईड लाव जरा। ते वेगवेगळ्या इथे वेगवेगळ्या जातीच्या आहेत ती कास। चला
हे तिकीट घर इकडे ओके 2 मिनिट थांबा बघून येते हां सांगता येते ना 1 मिनिट इकडे या साइडला आहे ते आहे तिकीट्स घर इथे तिकीट तुम्ही ऑनलाइन सुद्धा घेऊ शकता ऑफलाइन सुद्धा घेऊ शकता ऑनलाइन नंबर मी तुम्हाला इथे देईन आणि एंट्री फी जी आहे ती भारतीयांसाठी आहे 50 रुपये आणि विदेशी लोकांसाठी आहे 100 रुपये आणि बोटिंगचे चार्जेस वेगळे असणार ते आहेत 475 रुपये पर पर्सन्स ते आहे ठाणे गाडी आणि कॅमेरा वगैरे जो आहे त्याच्यासाठी वेगळी फीज आहे इथे पाहू शकता तुम्ही भारतीय असेल आणि विदेशी असेल यांच्यासाठी वेगवेगळे चार्जेस इथे देण्यात आले आहेत आणि टायमिंग आहे 9 ते 6 मात्र तुम्ही कॉल करून तुम्ही तुमचं बुकिंग करू शकता आणि ते तुम्हाला वेळ देऊ शकतात त्यांना माहिती यांच्या हातात खाऊ काहीच नाहीये अरे खायचं नाही त्यांना खा त्यांचं खाणं वेगळं दाणे असतात हा ते दाणे असतात आणि आणले होते पण यांचं वेगळं झालं तेच दाणे असतात काय बाबा यांचं दाणे यांचे दाणे ग्रीन आणि रेड वाला दाणे ते ब्राऊनिश आहेत हे कोई फिश आहेत आणि हे जो इथे आम्ही आणले ना 3 वर्षाअगोदर तेवढी जी साईज होती त्रास होतो खाणं टाकत चला आता आपण पुढे जाऊया इथे बघू काय काय दिसतंय ते आपल्या एक सांगतात सर्व माहिती आपल्याला हा बघ इकडे छोटा वाला बाबू पार इथे बघ उठाय बाजूला असेल बाजू पुढे पण असेल चावतात ना तिकडे आणि टर्टलचा फ्लिपर असतात त्याचे एकदम हे असतात प्लेन खालून ते शार्क आहे दोन्ही पण हा व्हाईट शार्क आहे ना तो ब्लॅक शार्क आहे मोठा आहे बघा मोठा शार्क आहे ना तो बघा तो बघा शाळेच्या मुलांना काय म्हणजे काय लोकांना क्वेश्चनांचं काय त्याच्याबद्दल काय बघितलं काय हा ट्रीप वगैरे सुद्धा घेऊन येत असतील ना दाखवायला मग किनारा आणि सागरी जय विविधता केंद्र निसर्ग परिचय केंद्र चला तर मग आता आपण जाऊया सर्व जर्मनीतून मागवले जाते इंडो जर्मन टेक्नॉलॉजी मॉल झोन हा सेंटर उभारण्यात आला त्याला NIC बोलतात नेचर इन्फॉर्मेशन सेंटर म्हणजे तुम्ही ह्याच्यात तुम्हाला मँग्रोव्ह बद्दल माहिती आहे तिथे पक्ष्यांचा आवाज आहे कुठे कुठे मँग्रोव्ह आपल्याला बघायला मिळतात हे हा तिथे आवाज आहे दाब ना वाटत प्रेस कर त्याचा आवाज आहे ओके असं आहे
पक्ष्यांचे आवाज आहे. आता हा एक आहे, हा जो फ्रूट आहे ना, हा फ्रूट याला ग्रीन एपल बोलला जातो. आणि हा जो ग्रीन एपल आहे ना, याचा आपण लोणचं म्हणतो ना, इसका पिकल भी बनता ना. एक्चुअली सोनारी ये फ्लावर जैसे से खुल जाता है ना, ग्रोथ होता है जब मैंग्रोव में. और इसका पीकल जो है ना, वो आप लोग को सिंधुदुर्ग, अगर कभी जाओगे ना सिंधुदुर्ग बोली या नाकली वगैरह जाओगे तो वहाँ पे आपको इसका पीकल खाने मिल सकता है. अतः ये यहाँ पे है कि कहाँ कहाँ पे मैंग्रोव है पूरे इंडिया में, कौन से सिटीज में मैंग्रोव है. तो गुजरात, रत्नागिरी, मुंबई, गोवा, कर्नाटक, केरला, तमिलनाड़ु, रत्नागिरी साहब आए ना, रत्नागिरी पर है ना वो. और सबसे ज्यादा किधर, तो फिर गुजरात, सुंदरबन और अंदमान. आता हे एक आहे, हा एक झाड आहे, है ना. आता असे खूप प्रकार आहेत, पण ह्याचे रूट्स बघा कसे, त्याचे रूट्स कसे आहेत ते बघा, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे रूट्स आहेत. आणि ह्याचा जो बेनिफिट आहे ना, या रूटचा बेनिफिट, जे फिशीज आहेत, मासे आहेत, ते मासे घेतो. कारण की ते मासे ह्या रूट्स आहेत, बघा कसं गोल राऊंड आहे ना, एकमेकांना फसलेले आहेत, एकमेकांचे तर फसलेले. त्याचा बेनिफिट हे मासे घेतात, म्हणजे मासे कसं तुम्ही घेतात की त्यांचं ते नर्सरी बनवतात, स्वतःची नर्सरी, म्हणजे त्यांच्या पिल्लांना सेव्ह करतात. त्याच्यानंतर स्वतःला जर प्रोटेक्ट करायचं असेल तर स्वतःला प्रोटेक्शन घेतो, ते आज जातात त्यांना अंडी द्यायची असेल तर अंडी देते. कारण की त्यांना भीती कसली असते, काही मोठा मासा म्हणजे शार्क बोला, डॉल्फिन बोला, त्यांना त्यांच्यावरती अटॅक करणार. त्यांना असा डाऊन झाला ना की बाबा कुठला फिश आपल्याकडे अटॅक करण्यासाठी, ते पटकन ते ह्याच्यात जातात आणि तिथे जाऊन लपून राहतात. त्याच्यानंतर तिथेच मग त्यांना अंडी देईल, तिथेच अंडी पण देतात आणि त्यांची पिल्लं पण तिथेच ठेवतात सेफ. म्हणजे कोणाला आज त्यांना काही टेन्शन देणार असं तर केली नाही, प्रॉब्लेम नाही. आपला टाइमपास पण करायचं आपल्याला इथे, त्यांना ते पप्पाच्या टाइमात होतं, असं मेलात जायचं बघायचं. बघ जा रोहित, आता फिरवत राहा ना, तो वेगवेगळ्या दिसणार काय त्याच्यामध्ये, यात्रेला भेटायचं ना. तुम्ही पण काढायचे फोटो, मस्त आहे ना, ती तिथे राहून देते चल तिकडे. हे इथे आमचा जिल्हा सिंधुदुर्ग, पण आम्ही जाणच नाही होत आमचं कधीच, मग तेच ना आपल्या जवळ. गोवा पण आमच्या इथून एकदम जवळ आहे, तरी सुद्धा आम्ही नाही गेलो. आमचा सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग चार लोक यूज करू शकतात, ज्याला पाहिजे असा रियल कलर हा असा इथे इथे येतो ना, त्याचा असा कलर असतो. आणि इथे आल्यानंतर हा असा कलर होऊन जातो, बघा पिंक किती झाला. तो जेव्हा तिकडून येतो त्यावेळी व्हाईट असतो ना, असा असतो ना तो, आणि हा बघा ते कशामुळे होतो, पण कशामुळे होतो, पण शेवाळ खाऊन आपल्या इकडे शेवाळ तेच. आणि आता हा जो आहे ना, ह्याचा हा जो व्हाईट थोडासा दिसतो ना, ह्याचा ह्याचा कसं हा ह्याचा व्हाईट दिसतोय, पण हा ब्लॅक कलर आहे ना, हा पूर्ण बिग बिगचा ब्लॅक कलर असतो. हा चोरीचा कलर आहे ह्याचा, ह्याचा आहे ना पूर्ण काळा कलर असतो, पण इथं नंतर मग कसं होतं, तो ब्राऊनिश होते ना, पूर्ण ब्राऊन होते. कारण ती शेवाळ खाव, आणि ती शेवाळ पण जी तयार होते ना, ती ऍक्च्युली पॉल्युशनमुळे तयार होते.
म्हणजे जे आपण आपला जो बोलतात ना आपल्या एरियातला समजा या मुंबईची घाण आपल्या ज्या बिल्डिंगचे जे नाले आहेत त्या नाळ्यांचा पाणी हा सर्व समुद्रात सोडलेला आहे त्याच्यामुळे इथे पॉल्युशन तयार होतं आणि त्या पॉल्युशनमुळे ती शेवाळ तयार होतो. बाकी काहीच खाणे नाही ना फिश ना कमास ना मासे ना खेकडे नाही कोळंबी काय नाही फक्त शेवाळ. आणि हा हे जे ह्यांना जे फीड करतात ना त्याला माहिती आहे ना हे ब्लड असतं ते ऍक्च्युली ते ऍक्च्युली मिल्क आहे ब्लड नाही पण तो कलर जो ना त्याचा मिल्कचा जो कलर आहे तो ब्लड सारखा असतो. आपला कसं आहे आपलं आपण जे दूध वगैरे पितो कसं ते व्हाईट आहे पण हे जे आहेत ना ह्यांना आणि हे जे दूध पाजतात ना ते ह्यांच्या इथून येतं दूध हा इथून मिल्क येतं पण ते मिल्क ऍक्च्युली ते आपल्याला वाटतं की ते रक्त आहे कारण की त्यांचा मिल्क जो आहे ना तो रेड कलरचा आहे त्याच्यामुळे असं तो आपल्याला वाटतं काही जखम झाली असेल काही लागलं असं वाटतं पण ते त्याचा मिल्क असतं ते आपल्या बेबीला मिल्क पाजण्यासाठी ते असं अशा पद्धतीने मिल्क ते करतात. आणि हे असं आहे असं की तू झूम पण करू शकतोस आणि याला 360 डिग्री फिरू शकतोस म्हणजे कुठेही कसंही तुम्ही करू शकता त्याला. आपल्याला इंग्लिश मध्ये माहिती पाहिजे की इंग्लिश मध्ये पण आहे मराठी मध्ये इंग्लिश पाहिजे इंग्लिश आहे मराठी पाहिजे मराठी आणि याचं त्या वापरू शकतो ते वापरून माहिती घेऊ शकतो. छान आहे ना एकदम निळ्या देव मशाचे गाणे पार्थ निळ्या देव माशाचे गाणे कसं असतंय बघ कसलं गाणं आहे निळ्या देव माशाचे आवाज आहे. हा आपण कसं का आपल्याला जर कोणाला आवाज द्यायचा असेल काय करायचं असेल आपण इथून आवाज तिथपर्यंत जाईल दिसत असेल तोपर्यंत तिथपर्यंत आवाज जाईल एकदा दिसायचा बंद आहे तर आवाज जाणार नाही पण हे जेव्हा एकमेकांना कॉलिंग करतात एकमेकांना जर कम्युनिकेट करायचं असेल ते 1600 किलोमीटर पर्यंत आवाज जातो आवाज 1600 किलोमीटर आहे. डॉल्फिनचा आवाज इथे ऐकू शकता तुम्ही डॉल्फिनचा आवाज इंडो पॅसिफिक हम्बॅक डॉल्फिन चल व्हिडिओ बघायचा का आपण गावाबद्दल तिकडे तिथे 13 मिनिटाचा व्हिडिओ आहे पण व्हिडिओ बघायला 13 मिनिट आहे एक व्हिडिओ आहे ठाणे क्रिक बद्दल जी ठाणे क्रिक आहे ना सर्व एकत्र एकाने ठेवलेले ठीक आहे सर्व एकाने ठेवलेले खालून एक काढलं असं काय होईल हा जो पिक्चर आहे ना की हा जो पिक्चर कशासाठी बघ हा झाड आहे हा झाड कुठला आहे आपण खाऱ्यापाणी झाड आहेत ना ते पण सर्वात महत्वाचं झाड आहे आपल्या घराच्या झाडापेक्षा आपल्या घराचं झाड असतात ना त्यांच्यापेक्षा खूप महत्वाची झाड येते कारण हे जर आपण तोडली हे सर्व काय होतील डिस्ट्रॉय होऊन जातील त्याचं हे एक्झाम्पल आहे उदाहरण काढलंस ते सर्व खाली तसं झाड तोडलंस ते सर्व डिस्ट्रॉय. ओके म्हणजे किती अर्थ आहे बघ लक्षात ठेव खूप छान असे बघा म्हणजे कितीतरी अर्थ याच्यामध्ये आहे खूप छान असं आहे ते देव मासा वेल फिश बोलतात ना ब्लू वेल फिश पूर्ण एका माशाची आणि हा बघ हा छोटा बघ पाठी हे पाठी छोटे एवढे दिसतात ना हे पाठी हे कोपऱ्याला ते तो 17 फुटाचा होता तो सिंधुदुर्गला मिळालेला 43 फुटाचा होता 43 फुटाचा आपण परत येऊ तेव्हा व्यवस्थित दिसेल आणखी चांगला त्याला गाडी मेलेला तो त्याला भेटला मध्ये क्रेन निवडून त्याला गाडी टाकून इथे आणलं त्याचा मास्क काढला मास्क काढून मग असे आडे ठेवण्यात आले त्याला सिस्टमॅटिक ठेवायचं त्याला पूर्ण एक
आता ती कशी बनवलेत ते आहे क्रेन वगैरे तसं हे आता बनवणार छान देव मासा इथे जे भाऊ आहेत त्यांनी आम्हाला खूप छान माहिती दिली ते यांचे मित्र आहेत त्यामुळे आम्हाला खूप छान माहिती पण मिळाली आणि सगळं समजलं पण तिथे कसं आणि पूर्ण खारफुटी जंगल आहे इकडे आजूबाजूला आणि त्या जंगलाचं आपण सर्वांनी संवर्धन केलं पाहिजे आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा आवडला तर लाईक करा शेअर करा अँड सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की भेट द्या